मी कविकुमार चेतन सुरेश जाधव आपणासमोर एक कविता सादर करतोय। कवितेचं शीर्षक आहे माझ्यासाठी काय केलं। उपकार मानायचं सोड, उपकार मानायचं सोड, पण तो आयुष्यात त्यांना काय दिलं। उपकार मानायचं सोड, पण तो आयुष्यात त्यांना काय दिलं। तोंड वर करून काय विचारतोस, आई बापानं माझ्यासाठी काय केलं। त्यांनी नव्हती झिडकारली संगोपनाची जबाबदारी तुझी, त्यांनी नव्हती झिडकारली संगोपनाची जबाबदारी तुझी। नेहमीच पाठीवर वाहत राहिली लेकरांसाठी कर्तव्याची ओझी। अशा कर्तव्यदक्ष पालकांसाठी तुझं कर्तव्य कुठं गेलं। तोंडवर करून काय विचारतोस, आई बापानं माझ्यासाठी काय केलं। करू नकोस तू तुझ्याच हाताने तुझीच मोठी हानी, करू नकोस तू तुझ्याच हाताने तुझीच मोठी हानी। वृद्धाश्रमात सोडलंय आई बापाला तुझ्यासारख्या काही नालायकांनी। सुखी भाकरी खाल्ली रे त्यांनी, सुखी भाकरी खाल्ली रे त्यांनी, तुला पोटभर दही दुधाचं पातेलं। तोंडवर करून काय विचारतोस, आई बापानं माझ्यासाठी काय केलं। धनाची अपेक्षा नाही रे त्यांना, धनाची अपेक्षा नाही रे त्यांना, प्रार्थना करतात ते तुझ्याचसाठी। सुकत चाललेल्या त्या वृक्षासाठी होणार तू आधाराची काठी। लक्षात ठेव तूही म्हातारा होशील, लक्षात ठेव तूही म्हातारा होशील, नको येऊ दे तुझ्यावर अशी वेळ। तोंडवर करून काय विचारतोस, आई बापानं माझ्यासाठी काय केलं। तोंडवर करून काय विचारतोस, आई बापानं माझ्यासाठी काय केलं। धन्यवाद।